पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. खूप जणांच्या रिक्वेस्ट येत आहेत की ही रेसिपी दाखव, ती रेसिपी दाखव. तर आजही अशीच एक सजेस्टेड रेसिपी मी घेऊन आली आहे. तेजस्विनी काकडे आहेत, त्यांनीही आपल्याला रेसिपी सजेस्ट केलेली आहे. त्यांच्या मुलांना ही रेसिपी खूप आवडते, म्हणून त्यांनी मला सांगितलं की ही मला कशी बनवायची घरी ते सांग. तर आज मी बनवणार आहे पिझ्झाची रेसिपी. तर पिझ्झाचा बेस पण आपण घरीच बनवणार आहोत, तोही विदाऊट ईस्ट. तर तो कसा बनवायचा ते आता आपण पाहूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. पिझ्झाचा सॉस आपण आता करणार आहोत. त्यासाठी गॅसवर इथे मी कढई गरम करत ठेवली आहे, बारीक गॅसवरती. पॅन आपला गरम झालाय, त्यात आता 1 चमचा मी बटर टाकून घेते. बटर गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 कांदा टाकणार आहोत, बारीक चिरलेला. पाच ते 6 लसूण पाकळ्या घालते आणि हे छान हलवून घेऊया. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घालते. त्यांची साल काढून घेतलेली आहे मी. ते आता भाजून घेते. टोमॅटो छान आपला शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेत, अर्धा चमचा ओरेगोनो घेतलाय आणि 1 चमचा साखर घालून घेते. चवीनुसार मीठ टाकते. हलवून घेऊया हे मिक्स करून. आता त्यात 1 ते 2 चमचे मी टोमॅटो केचप टाकते. मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिट शिजवून घेऊया. मिश्रण आपलं हे छान शिजलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर अर्धा चमचा तुम्ही लाल मिरची पावडर पण टाकू शकता. मी ह्याच्यामध्ये घालणार नाहीये कारण चिली फ्लेक्स वापरले आहेत. आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ह्याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. अशा प्रकारे मी मिक्सरमधून सगळं मिश्रण वाटून घेतलंय आणि आपला घरगुती पिझ्झाचा सॉस तयार झालेला आहे. पिझ्झाचा बेस बनवण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये 2 मीडियम वाटी मैदा घेतलेला आहे चाळून. चवीनुसार मीठ टाकते आणि 1 चमचा साखर टाकायची आहे. 1 टेबलस्पून खायचा सोडा टाकते. 1 चमचा तेल टाकून घेते. अर्धी वाटी दही घेतलंय, ते आता मी थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे. दही मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मी हे मळून घेते. मी इथे छान मळून घेतलंय. आता 15 ते 20 मिनिटं हे आपण झाकून रेस्ट करायला ठेवूया. पीठ आपलं छान भिजलंय की नाही ते चेक करूया. 15 ते 20 मिनिटं झाल्यात आणि आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता काय करायचंय, ह्याचा एक गोळा करून घेते मी. अशा प्रकारे मी सर्व गोळे करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणती साईज हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळे करून घ्या. आता जे गोळे करून घेतलेत आपण, त्यातला एक गोळा मी तुम्हाला लाटून दाखवते. पोळपाटावरती इथे थोडंसं मैदा टाकून घेते मी आणि हा गोळा तिथे त्याच्यावरती ठेवते आणि हा लाटूया. साधारण 2 मीडियम साईजच्या वाट्यांमध्ये 4 पिझ्झा होतात.
आता लाटताना हा कसा लाटायचा तोही बघून घ्या. साधारण आपले जे पराठे असतात जाड, तेवढ्या जाडीचा आपल्याला पिझ्झाचा बेस हा लाटून घ्यायचा आहे. बेस आपला लाटून झालाय. आता काय करायचं, असं काटेरी चमचा घ्यायचा आणि त्याने वरतून असे हलक्या हाताने थोडेसे टोचे द्यायचे. आता काय करायचं, तुम्हाला जर सपोज असंच ठेवायचं तर असंही ठेवू शकता. आणि थोडंसं मी इथे साईडून अशी मुरड घालते. पिझ्झाचा बेस आपला तयार आहे. आता तो कसा भाजायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता पिझ्झाचा बेस जो मी गरम करणार आहे त्याची प्रोसेस दाखवते. गॅसवर इथे मी पॅन गरम करून घेतलाय. त्यात अर्धा चमचा आपण तेल टाकून घेऊया. तेल छान पसरवून घेऊया सगळीकडे. तेल पसरवल्यानंतर काय करायचंय, हा जो पिझ्झाचा बेस आहे, ही बाजू आहे ती खाली ठेवायची आणि असं टाकायचं त्याच्यामध्ये. आपण हा शिजवून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढे मग काय प्रोसेस आहे ती दाखवते. झाकण ठेवून हा शिजवून घ्यायचा आहे. आता 5 ते 7 मिनिटं झाली आहेत आणि आपण चेक करूया आपला पिझ्झाचा बेस खालून तयार झालाय का. इथे बघू शकता एका साईडने आपला बेस भाजलेला आहे. हवं असेल तर तुम्ही ह्या बाजूने पण तुम्ही भाजून घेऊ शकता दोन्ही साईडून, पण मी भाजणार नाहीये. मी आता काय करणार आहे, ह्याच्यावरतीच जो आपण मगाशी पिझ्झा सॉस केलाय तो टाकणार आहे. पिझ्झा सॉस टाकल्यानंतर मी ह्याच्यावरती 1 चमचा मेयोनीज घालते. मेयोनीज ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे प्लेन मेयोनीज घेतलेला आहे. ते पण असं छान पसरवून घ्यायचं आहे. आता काय करायचंय, मी इथे काही भाज्या घेतल्यात त्या दाखवते. ढोबळी मिरची घेतली अशी चौकोनी चिरून आणि कांद्याचे पण तसेच पीसेस करून घेतले. तर ते आता त्याच्यावरती ठेवून घेते. इथे मी काही मक्याचे दाणे घेतलेले आहेत. मी हे शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही हे न शिजवता वापरले तरी चालू शकतात. तर आता ते थोडेसे टाकून घेते. तुम्ही याच्याऐवजी मशरूमचा वापर केला तरी चालू शकतो किंवा अजून कोणते तुम्हाला भाज्या आवडत असतील तर त्याही तुम्ही ह्याच्यावरती घालू शकता. आता मी ह्याच्यावरती थोडेसे चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकून घेते. चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसतील तर जी आपली बेडगी मिरची असते तिची बारीक मिक्सरला लावून घ्यायची आणि त्याची जी पूड असते ती तुम्ही वापरू शकता इथे. आता मी हे चीज क्यूबचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत तर ते आता त्याच्यामध्ये घालून घेते. चीजचा वापर थोडा जास्त करायचा आहे. चीज आता मी सगळं घालून घेतलंय. आता काय करायचंय, एक 5 ते 4 मिनिटं आपण हे परत शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता पिझ्झा आपला तयार झालाय का चेक करूया. पिझ्झावरचं आपलं सगळं मेल्ट झालेलं आहे आणि भाज्या पण थोड्याशा शिजलेल्या आहेत. भाज्या जास्त शिजवून घ्यायचे नाहीयेत, थोडंसं क्रंचीच ठेवायचे आहेत तर त्या चवीला छान लागतात. आता आपण बघूया. खालून पण आपला छान भाजलेला आहे आणि आता हा मी काढून घेते.
कशी वाटली आजची रेसिपी? होती की नाही सुंदर सोपी? तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अजून कोणत्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला आवडणार असतील तर त्याही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका केलं नसेल तर. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.